नमस्कार, मी रुशाली यादव सारंग टॉप नाईन घडामोडींचा आढावा घेणार आहोत. मात्र त्याआधी महत्वाची बातमी. बाळासाहेब थोरात संगमनेरमधून आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि थोरातांच्या विरोधात शिंदे गटाकडून अमोल खताळ हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. संगमनेरमधून इच्छुक असलेल्या सुजय विखेंना उमेदवारी देण्यात आलेली नाही. सर, काय सांगाल, आज आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करताय? आज उमेदवारी अर्ज मी दाखल करतोय. शेवटचा दिवस आहे उमेदवारीचा. त्यापूर्वी माझी आमची पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्याची, की आमच्या जोरवे गावाला श्रीदत्त मंदिराचं एकमुखी दत्ताचं स्थान आहे. तिथे आम्ही जात असतो, दर्शन घेत असतो, आशीर्वाद मागत असतो. ते आज त्या निमित्तानं जोरवे येथे हे दर्शन घेतोय. आता हे समाधीस्थळ आहे तीर्थरूप स्वर्गीय भाऊसाहेबांचं, इथे दर्शन घेऊन आता नॉमिनेशन करता जायचंय. सर, आपल्या समोर महायुतीचं कसं आव्हान असणार आहे? आव्हानाचे विचार आम्ही करत नाही, जो कोणी येईल त्याचं स्वागतच करायला तयार असतं. शेवटी लोकशाहीची प्रक्रिया आहे, पक्ष आहे, विरोधी पक्ष आहे, एकमेकाविरुद्ध उभं राहावं लागतं. आम्ही त्याला व्यक्तिगत स्वरूप कधी देत नाही, दुर्दैवानं आता अलीकडच्या काळात दिसतंय. तर बाळासाहेब थोरात आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. काँग्रेसचे पहिल्या फळीमधले नेते म्हणून बाळासाहेब थोरात यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांच्याकडून आज संगमनेरमधून आपला उमेदवारी अर्ज भरला.